चला तर मस्त आता गरमागरम चहा घेऊया। नमस्कार, तुमचं माझ्या उषास किचन मराठीमध्ये स्वागत आहे। आता थंडी वाढतच चाललेली आहे, त्याच्यासाठी आपल्याला मस्त असा अदरकचा गरमागरम चहा प्यायला आवडते। तर मग आज आपण अदरकचा चाय बनवणार आहे। अशाच नवीन नवीन रेसिपीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा। आपण 1 कप दूध घेतलेलं आहे आणि थोडंसं पाणी, 2 टीस्पून चहा पावडर आणि तुम्हाला जसा 1 ते 1.5 चमचा साखर घेऊ शकता आणि ठेचलेलं अद्रक आणि छान आपण मस्त त्याला असं उकळून घेऊया। 5 मिनिटात बनणारा असा झटपट चाय आहे। आपल्या चहाला छान मस्तपैकी उकळी येत आहे आणि मस्त हलवून घ्यायचा।